नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आजचा विषय आहे की चिरे बांधकाम केलेलं आहे. चिरे बांधकाम करून फार्म हाऊस बांधलेलं आहे. पण बऱ्याच प्रेक्षकांचा असा प्रश्न होता की चिरे बांधकामामध्ये कशा प्रकारे इलेक्ट्रिक फिटिंग किंवा लाईट फिटिंग केलं जातं किंवा प्लंबिंग कसं केलं जातं. तर मित्रांनो, जसं आपण प्लास्टर करून वीट बांधकाम असेल किंवा ब्लॉकचं बांधकाम असेल, कॉन्क्रीट ब्लॉकचं, तर जसं आपण खाचकाम करतो आहे तशा प्रकारे आपण खाचकाम करू शकतो आणि त्यामध्ये इलेक्ट्रिक फिटिंग असेल किंवा प्लंबिंग असेल ते आपण कन्सील करू शकतो. मात्र करत असताना थोडीफार काळजी घ्यावी लागते. ज्या ठिकाणी जॉईंट्स आहेत त्या जॉईंटच्या लाईनमधूनच जर खाचकाम व्यवस्थितपणे तुम्ही केलं आणि सिमेंट पॉइंटिंग केला तर निश्चित ते खाचकाम केलेलं दिसून येत नाही. दुसरं म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही रूफ केला असेल, कौलारू छप्पर केला असेल किंवा पत्र्याचं छप्पर केलं असेल तर त्या पूर्ण चारी भिंतीवरून तुम्ही पायपिंग फिरवू शकताय. म्हणजे जो टॉपचा सरफेस असतो 10 फुटावरती जिथं छप्पर टेकलेलं आहे त्या पूर्ण चारी बाजूला तुम्ही इलेक्ट्रिक पाईपलाईन असेल किंवा पाण्याची पाईपलाईन असेल ही तुम्ही हवे त्या ठिकाणी चारी बाजूला फिरवून हवे त्या ठिकाणी खाली उतरू शकताय. मात्र बाथरूममध्ये तुम्ही प्लंबिंग काम करत असताना बाथरूमला जर तुम्हाला फुल टाईल लावायची असेल तर प्लास्टर करावे लागेल किंवा हाफ टाईल लावायचं असेल तरी प्लास्टर करावे लागेल. आणि त्या ठिकाणी तुम्ही नेहमीप्रमाणे जसं कन्सील प्लंबिंग केलं जातं तशाच प्रकारे तुम्ही प्लंबिंग करून घेऊ शकता. त्यामध्ये कुठलीही अडचण येत नाही. कुठलाही चिरा हा ठिसूळ नसतो, लक्षात घ्या. आणि तो हार्ड असतो. फक्त तो सिलेक्ट करत असताना तुम्ही चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या दर्जाचा घ्या. कारण मागे आपण अनेक व्हिडिओ आपले आहेत, चिरा कसा असावा, चिऱ्याचा दर्जा कसा असावा. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर जरूर पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मित्रांनो, आणखीन एक बऱ्याच प्रेक्षकांचा प्रश्न होता की आम्ही फार्म हाऊस बांधलेलं आहे पण फार्म हाऊसमध्ये उंदीरांचा फार त्रास आहे किंवा उंदीर येतात आणि पूर्णपणे आतमध्ये नासधूस करून जातात, तर त्याचा बंदोबस्त कसा केला जातो. तर मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपण गडबडीमध्ये फार्म हाऊसचं काम करून घेतो किंवा घराचं काम करून घेतो. मग ते पत्र्याचं छप्पर असेल, कौलाचं छप्पर असेल, स्लॅब असेल तर उंदीर आतमध्ये येण्याची शक्यता फार कमी असते. दाराच्या फटीतून किंवा इतर फटीतूनच येऊ शकतात. पण त्यासाठी तुम्ही उंबरे जे असतात मार्बलचे उंच असे 4 इंच जर उंबरा तुम्ही मागे आणि पुढच्या साईडला केला, जर लाकडी चौकटी असेल तरी तुम्ही लाकडाचा उंबरा असेल तर काही प्रॉब्लेम नाही. तर नसतील तर तुम्ही ग्रानाईटचे उंबरे तुम्ही चांगल्या प्रकारे करून घ्या. म्हणजे डायरेक्टली फ्लोरिंगवरून तुम्हाला एंट्री उंदरांची होणार नाही. आता राहिला प्रश्न, रूफिंग जे केलेलं असतं त्याच्या गॅपमधून उंदीर आतमध्ये येऊ शकतात. आणि त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, ज्या ठिकाणी भिंत चपते आणि रूफिंग आपण राफ्टर्स किंवा पर्लीज आपण टेकवतो त्या ठिकाणी गॅप निर्माण असते. जवळजवळ 6 इंचची गॅप असते. आता ती गॅप आपण चिऱ्यानं भरू शकत नाही. चिरा तशा प्रकारे आपण कट करू शकत नाही. त्यासाठी एकच पर्याय राहतो, तो म्हणजे ज्या ब्रंट ब्रिक्स भाजी विटा ज्या असतात त्यात तुम्ही काय करायच्या आहेत, वापरायच्या आहेत. आणि त्यानं पूर्ण गौंडी जो बांधकाम करतो त्याच्याकडून तुम्ही रूफिंग झाल्यानंतर तो गॅप जो आहे आतून आणि बाहेरून नाही शक्य झाला तर आतून तरी जरी तुम्ही तो गॅप भरला आणि तो व्यवस्थितपणे त्याचं पॉइंटिंग वगैरे करून घेतलं, कौलाला चिकटेपर्यंत ती विटा लावायच्या आहेत, मॉर्टर लावायचं आहे. मग पत्रा फिनिशिंग असेल, पत्र्यालासुद्धा तर टच होऊ शकतात विटा, की जेणेकरून कुठल्याही प्रकारचं उंदीर असेल, कुठल्याही प्रकारचा सरपटणारा प्राणी असेल तो घरामध्ये एंट्रीच होऊ शकत नाही. तर हा एक बऱ्याच प्रेक्षकांचा प्रश्न होता की उंदीर येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, असे आपण अनेक विषय आपण निवडू शकता. जर तुम्हाला काही बांधकामामधील काही प्रश्न असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि त्याचा आम्ही निश्चित उत्तर देण्याचा प्रयत्न करू.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा व आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. थँक्यू. धन्यवाद.